आजच्या माळशिरस मैदानातील गट क्रमांक 16 सुटला. गट क्रमांक 16मध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव बकासूर विरुद्ध भोळा विरुद्ध मित्रांनो अजून एक गाडी होती. 3 गाड्यांमध्ये काटाकीर लढत आज आपल्याला बघायला मिळाले. परंतु लढतीचा मित्रांनो निकाल नक्की कोणी घेतला आहे तर मित्रांनो निकाल अजून पेंडिंग आहे. 3 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली आहे. एका नंदीने पाय पुढे केला तर एका नंदीचं तोंड पुढे आहे. त्याच्यामुळे मित्रांनो निकाल हा बघूया सामना होतो आहे की कुठल्या गाडीला निकाल जातो काही सांगू नाही शकत. परंतु जबरदस्त आणि टॉप लढत झाली मित्रांनो. 3 गाड्यांमध्ये 3ही गाड्या जबरदस्त पडल्या. बकासूरसुद्धा मागं होता परंतु निकालात येऊन घुसला. तर अपडेट आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 2 नंबर तास म्हणजे मित्रांनो जवळजवळ कडेंचा आहे. कडेन जबरदस्त पाळला बकासूर. बघूया काय होतं आहे, कोणाला निकाल भेटतो आहे. तर अपडेट आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्वच अपडेट मी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. निकाल बघू कोणाला जातो.